सावंतवाडीतील सार्वजनिक नवदुर्गांना शनिवारी भक्तिभावानं निरोप देण्यात आला। ढोल ताशांच्या गजरासह निघालेल्या भव्य विसर्जन मिरवणुका खास आकर्षण ठरल्या। हा सोहळा अनुभवण्यासाठी शेकडोंच्या संख्येनं नागरिक सावंतवाडी नगरीत दाखल झाले होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।